फायनली आता आपण सावित्री रिव्हरच्या इकडे पोहोचलो आहे. ही बघा, ही आपली सावित्री रिव्हर. ही जी डायरेक्ट जाते साईडला, ती खेकड्यांची पिल्ल क्रॅब. पाच मिनटं चालून फायनली आपल्याला काहीतरी भेटलंय. ते म्हणजे एक छोटंसं फळ आहे, लांबी म्हणतो फोन. मला दाखवतो मी बघा, मित्रांनो मी किरण सावन आपल्या नवीन एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आता आम्ही जातो आहे नदीवर, जी सावित्री रिव्हर, ज्या मी तुम्हाला पहिली दाखवलेली पहिल्या एपिसोडमध्ये. आणि एक हिडन प्लेस आहे, आणि हिडन प्लेसमुळे खूप सारी धमाल येईल, खूप सारी मजा येईल, खूप साऱ्या ज्या नाही नाही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत, त्या तुम्हाला नक्की सांगेल. आणि आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. माझे मित्र पण आहेत, माझे मित्र नाही, माझी भावंड आहे. आणि तुम्हाला दाखवतो माझी भावंड. पहिल्या मित्राला तर माझ्या भावंडाला तुम्ही भेटला असाल, तो म्हणजे अमोल सावंत. आणि दुसरा आहे, तो आता जस्ट जॉईन झालाय, त्याचं नाव आहे विजय सावंत. आणि तो महाडमध्येच आहे, महाडमध्येच कामाला आहे, MIDC मध्ये. आणि हा अमोल, ह्याला तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. आणि हा विजय आता आपल्याला जातोय सावित्री रिव्हरच्या इकडे घेऊन. आपल्याला तोच दाखवणार आहे कुठे जागा आहे काय, तोच एक्सप्लोअर करणार आहे सर्व. आणि आपला तो आता गाईड असणार आहे, त्याला सर्व काही माहिती आहे, त्यामुळे तो आपल्याला गाईड करेल आणि आपल्याला लीड करेल. मग त्याच्या पाठोपाठ सुरुवात करूया. चलो बाय. इकडनं 10 मिनिटं अंतरावर ती सावित्री रिव्हर आहे, आणि तिकडेच 2-3 बोराची झाडं आहेत, त्यामुळे आम्ही बोरं खायला जाणारच आहे. प्लस सावित्री रिव्हर पण आम्ही एक्सप्लोअर करू. त्याचप्रमाणे खूप साऱ्या मगरी पण आहेत, त्या मगरी पण जर भेटल्या तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि काय नाही, आपल्या यूट्यूबमध्ये या व्हिडिओमध्ये असंच जुडून राहा. धन्यवाद. Bye bye. आता सध्या माझ्या गावामध्येच आहे. गावचा एपिसोड तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्येच मी एक्सप्लोअर करेन, माझं गाव तुम्हाला दाखवेल. पण सध्या जे हिडन प्लेस आहेत आपल्या गावामध्ये ते पहिले एक्सप्लोअर करूया, आणि त्याच्यानंतरच आपला नेक्स्ट एपिसोड हा आपल्या गावाचा येईल. नमस्कार मित्रांनो, मी किरण सावंत अगेन आपल्या व्हिडिओमध्ये. आता आपण चालतोय, हा जो रोड जो तुम्ही बघताय ना, हा जो रोड आहे तो टोल फाटा तो दापोली, हा डायरेक्ट जातो दापोलीला. आणि जसं तुम्हाला सांगितलं, आता आपण सावित्री रिव्हरच्या इकडे चाललो आहे, आणि खूप सारे फळांचे झाड आहे तिकडे, बोराचं झाड आहे. आणि जसं की तुम्हाला मगाशी बोललेलो की आपल्याला विजय, म्हणजे माझा भाऊ, आपल्याला गाईड करतोय आणि तो फुडे आहे, तर त्याला आपण 2-3 क्वेश्चन विचारूया. सर्वप्रथम मी दाखवतो तुम्हाला आमचं कालकाई मातेचं मंदिर. हे बघा, हे जे आमचं आहे, हे आमचं कुलदैवत, फॅमिली गॉड, हे आमचं कालकाईचं मंदिर. आम्ही हर 3 वर्षानंतर आम्ही इथे गोंधळाचा कार्यक्रम असतो, खूप मोठा फंक्शन असतो. आणि आता आम्ही चाललो आहे
बोरी बोरीच्या इथे सावित्री रिव्हरच्या इकडे. आमच्या गावाचे तीन एंट्रन्स आहेत, एक त्या साईडला, एक इथे आणि एक त्या साईडला एंट्रन्स आहे. सो माझ्या गावाची जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला नक्की नेक्स्ट एपिसोडमध्ये बघायला भेटेल आणि माझं गाव एक्सप्लोअर करेल तुम्हाला. सध्या आता आपण सावित्री रिव्हरला एक्सप्लोअर करूया आणि हिडन प्लेस आहे आणि खूप सारे व्ह्यूज आहेत, सिनरी आहेत. इव्हिनिंगचा सीन तर खूप चांगला असतो, त्यामुळे जर तुम्ही इव्हिनिंगला आलात, मॉर्निंगला आलात, तुम्हाला मॉर्निंग आणि इव्हिनिंग सावित्री रिव्हर आमची जी आहे साईडला, जे गावाच्या जवळ आहे, ती तुम्हाला दाखवेलच आणि दोन्ही व्ह्यू दाखवेल. त्या तुम्ही व्हिडिओमध्ये एंडिंगपर्यंत बघा, तुम्हाला ते नक्की कळेल. त्यामुळे चला तर मग आपण जाऊया सावित्री रिव्हरच्या इकडे. हा बघा, हा आमच्या गावचा 360 व्ह्यू. समोरच तो समोर जो डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरामध्ये दासगाव म्हणून एक गाव आहे. सो त्या गावामुळे गावामध्ये गावाच्या वरती एक दौलतगड आहे, तो दिसतो इकडनं असं बोलतात. तर बघू आपण, जर व्हिडिओमध्ये कॅप्चर झाला तर नक्की आपण त्या छत्रपतींच्या दौलतगडांना आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ. आणि राईट साईडला जो डोंगर बघताय तो एक तो पण एक दासगावचाच पार्ट आहे. त्या साईडला खूप सारे शेती होते. बट ही हा जो तुम्ही सपाट भाग बघताय ना, त्या सपाट भागामुळे जास्त शेती होत नाही आणि नदी असल्यामुळे कमी होते इकडे शेती. पूर येण्याची शक्यता इकडे जास्त असते. हे बघा, खूप चालायचं आहे अजून. 5 मिनिटं अंतरावर आहे आणि थोड्याच वेळात आपण सावित्री नदीला भेट देऊ आणि मगरी पण असतील जर पाणी नसेल तर, पाणी नसेल तर म्हणजे ओटी असेल तर. संध्याकाळची कधीकधी 4 टायमाला ओटी लागते. 5 मिनिटं चालून फायनली आपल्याला काहीतरी भेटलं आहे, ते म्हणजे एक छोटंसं फळ आहे, त्याला आम्ही म्हणतो बोर. तुम्हाला दाखवतो मी आता तो बोर. हा बघा, पाठी जो डोंगर बघताय, त्या डोंगराच्या पायथ्याशीच आमचं गाव आहे. आणि आता जाता जाता एक जो आम्हाला लीड करतोय, विजय सावंत, जो माझा कझिन ब्रदर, त्याने एक स्टोरी सांगितली. तो स्टोरी अशी आहे की तो संध्याकाळी 6:30 बसलेला नदीच्या इथे सावित्री रिव्हरच्या इकडे, त्याला कुठे काहीतरी डुक्कर दिसलेला. विजय, काय स्टोरी आहे ती सांग, काय होती ती स्टोरी, कुठे गेलेला असतो त्या दिवशी? आपण गणपती विसर्जन करतो तिकडे गेलो होतो, बसलो होतो किनाऱ्याजवळ. तिकडे आमचं एक हे आहे, कालमंडा म्हणून एक जागा आहे, जागा आहे, त्याच्या अलीकडे भाटी आहे. त्या भाटीची तिथे आहे ना अशी डुकरं जायत होती, दिसली मला जाताना. ओके, सो तिथे आमची जे आम्ही गणेश विसर्जन करतो, गणेश विसर्जनला तिकडे आमची छोटीशी जागा आहे. तिकडनं नदी जेव्हा क्रॉस करतो तर तिकडे एक छोटासा आयलंड आहे, तर ते लोक आम्ही पण बोलतो की भाटी म्हणून. तर तिकडे हे लोक एकदा बोरं म्हणजे हा फळ, हा जो तुम्ही फळ बघताय तो एकदा खायला गेले होते आणि लास्टला एंडिंगला म्हणजे संध्याकाळच्या टायमाला ते लोक जेव्हा बसलेले तेव्हा त्यांना ते डुकरं दिसलेले. जो फळ आता आम्ही घेतलेला, हा बघा, तो आता मी टेस्ट करून बघतो आहे. थोडा आंबट आहे बट ओके आहे, कारण की खूप वर्षानंतर असं काय खातो आहे आणि एक लहानपणाची आठवण म्हणून तो आपल्याला सांगेल. तुझ्या किती वेळ लागतो आपल्याला इकडनं? 10 मिनिटं लागतील आधी चालत. आणि आपल्याला नदी क्रॉस करून जावे लागते ना? हो, नदी क्रॉस करून जावे लागते. आणि मला एक सांग, नदीमध्ये कधी लास्ट टाइम मगरी कधी बघितलेला तू? हो बघितलं होतं, 4 दिवस झाले तिकडे कोपऱ्यावरती एक जागा तिकडे मगर बसली. अच्छा, म्हणजे असणारे चान्सेस आहेत तर ठीक आहे. ही जी समोर बघताय ना ती सावित्री आमची नदी, त्या आम्ही गणेश विसर्जन करतो आणि मेन म्हणजे
आता संध्याकाळचा टाईम असल्यामुळे म्हणजे ओटी असल्यामुळे ती आता नदी पाणी नाही आहे नदीमध्ये. हे बघा तुम्हाला मी दाखवतो, हे बघा पाणी आहे बट खूप कमी आहे. आणि ते पाणी हे जे आपले फर्स्ट स्टेप आहे, हा बघा हा जो फर्स्ट स्टेप आहे ना हा वाला, तिथपर्यंत हे पाणी येतं. पण आता सध्या पाणी नाही आहे. हे बघा ओटी चालू आहे, ओटी सुरू आहे. संध्याकाळी ओटी संपून हे पाणी भरून जाईल. मोबाईल पुढे ढकल जरा. जेव्हा ही ओटी होते ना तेव्हा काही आमच्या गावचे स्थानिक आणि जे प्रॉपर मच्छीमार आहेत जे खेकडी पकडतात ते लोक येतात आणि खेकडी पकडतात, इकडे फिशिंग करतात. पण आत्ता सध्या नाही आहे कारण की कधी कधी ते अर्ली मॉर्निंगला पण ओटी लागते त्यामुळे ते अर्ली मॉर्निंग पण येतात. आता आपण सावित्री रिव्हरच्या इकडे पोचलो आहे. ही बघा ही आपली सावित्री रिव्हर, ही जी डायरेक्ट जाते साईडला ती डायरेक्ट दापोलीला जॉईंट होते आणि दापोलीला आपला जो मोठा समुद्र आहे तिकडे जॉईंट होते. आणि या साईडला जी आहे तर या साईडला टोलफाटा जे आपण ते मगाशी चाललेलो. आणि आता आमचा सध्या प्लॅन आहे की जो समोरचा आपला आयलँड दिसतो आहे ना हा वाला, तर ही रिव्हर क्रॉस करून आपल्याला त्या आयलँडवरती जायचं आहे. का? कारण की तिकडे काही फळांचे झाड आहेत, खूप सारे सिनरीज आहेत आणि खूप म्हणजे ते त्या साईडला जाण्याचा एक मार्ग आहे. हा बघा हा जो समोर दिसतोय ना, ओके हा जो समोरचा मार्ग आहे त्या मार्गाने जात जात एक पुढे अजून एक नदी लागते, सेम सावित्री नदी या खाडी तुम्ही बोलू शकता. आणि सेम त्याच ठिकाणी दुसरं गाव लागतं. पहिली जेव्हा लोकांकडे काही नव्हतं तेव्हा लोक तिकडे त्या साईडला शेती करायची आणि लोक चालत पण जायची काय काय ठिकाणी, काय काय होडीने जायची. पण आता नंतर पाणी नंतर हळूहळू खोल झाल्यामुळे त्यानंतर होडी आणि चालणं आम्ही बंद केलं कारण की पाणी खूप खोल आहे आता सध्या. सो आताचा सध्याचा विजा प्लॅन काय विजा? इकडून क्रॉस करून तिकडे जाऊया आणि नंतर तिकडे जाऊन तिकडचं एरिया बिरिया बघूया. तिकडे आपला एक आयलंड आहे तिकडचं बघूया जरा. ओके सो आता आम्ही ही रिव्हर पाणी तुम्हाला दाखवलं, ही जी आपली फर्स्ट स्टेप आहे तिथपर्यंत पाणी असतं. बट आता सध्या झालं की पाणी ओटी असल्यामुळे पाणी नाही आहे त्यामुळे आम्ही जाऊ शकतो. आता खूप पाणी असतं आणि आता खूपच पाणी कमी आहे त्यामुळे आम्ही आता नदीमधनं चालतो आहे, नदीमधनं चालू शकतो आम्ही. सो फायनली आता आपण जाऊ नदीमध्ये, इकडनं या साईडनं या दगडावरनं तिकडनं क्रॉस करून आम्ही तिकडे जाऊ त्या साईडला. सो बघत राहा माझा यूट्यूब आणि यूट्यूब व्हिडिओ एंडपर्यंत. थँक्यू.
ही बघा एवढी नदी, मोठी नदी आपण क्रॉस करून आलो आहे. मध्ये मध्ये जिथे खोलगट जागा आहे ना, त्या ठिकाणी तर पाणी साठलं आहे. बट ज्या ठिकाणी खोल जागा नाही आहे, ज्या ठिकाणी खड्डे नाही आहेत, तिथे जास्त पाणी नाही साठलं आहे. आणि जो तुम्ही एंड करताय ना, एंड दिसतो ना तुम्हाला, त्या एंडच्या तिथे जो मगाशी आम्ही पूल होतो उभा होतो, ज्या पूलवर ना पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला कळेल, पहिल्या एपिसोडमध्ये ज्या पुलावरती उभा होतो, त्या पुलाचा नजारा, त्या पुलाचा व्ह्यू तुम्हाला तिकडून दिसेल. आता तर सध्या तिकडेच जातो आहे कारण की पाणी नाही आहे, बट पाणी भरलं तर इम्पॉसिबल आहे सर्व. हा बघा, बांधवांना चालतात, सर्वांनी चपला हातात घेतल्या. नदीमधनी चालण्याची मजा, खूप खूप मजा येते. खूप लांब चालत चालत फायनली ते आम्ही पुलाच्या इकडे आलो आहे, जिथे पहिल्या एपिसोडमध्ये आम्ही दाखवलेला तो पूल. त्या पुलावर उभे राहून आम्ही फोटो काढलेले, जे तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये समजेल. तुम्ही पहिली व्हिडिओ बघा माझा, पहिला एपिसोड. त्या पुलाच्या इथे आलो आहे, पुलाचा वरून तर व्ह्यू दाखवला, बट आता तुम्हाला एकदा खालून कसा दिसतो पूल आणि काय नवीन बांधकाम झालं ते तुम्हाला आता कळेल. पहिला खूप हालत होता पूल, आणि आता त्यामुळे त्या लोकांनी नवीन बांधकाम केल्यामुळे आता तो सध्या हालत नाही आहे पूल, आणि खूप कमी हालतोय, हालतोय बट खूप कमी हालतोय. आणि मेन म्हणजे त्या पुलाचं काम चालू होतं लास्ट 2 महिन्यापासून, आणि काम रखडलेलं आणि फायनली तो पूल झाला. त्यामुळे आम्ही त्या पुलाला खालून बघायला आलो आहे. वरून तर आम्ही उभे राहून तर हमेशा व्हिडिओ काढतो, बट नाही, आता आम्हाला खालून तो पूल बघायचा आहे. आणि थोड्याच वेळात तो आपल्याला पूल दिसेल, तुम्हाला तो पूल दाखवतो. आणि इकडे जी आहे ना ती मेन नदी आहे. ओके, ही खाडी टाईप आहे, सावित्री रिव्हरच म्हणू शकतो. आणि पुढे दोन नद्या एकमेकांना पुढे जॉईंट होतात, दोन्ही पण सावित्री नदी आहे. बट हा जो मधी बघताय ना, हा मधी आयलंड आहे. पहिली शेती व्हायची तिकडे, आता आता सध्या होत नाही तिकडे शेती. सो तुम्ही जी बघताय ही मोठी सावित्री रिव्हर, आपली सावित्री नदी. पाणी तर सध्या आता वाढत चाललं आहे, आणि या साईडला पण आपली सावित्री नदी आहे. तुम्ही बघू शकता हा जो आपला मध्ये आयलंड आहे, ही नदी लेफ्ट साईडची आणि ही राईट साईडची, ही दोन्ही मिळून पुढे एकत्र जॉईंट होतात. आणि जो हा मधला पार्ट आहे तो पहिला इकडच्या ज्या गावातली लोकं असायची, त्या गावातल्या लोकांना हा मधला पार्ट क्रॉस करून हा जो मोठा आयलंड आहे इकडे शेती व्हायची. सो या शेतीवरती त्या लोकांना ही पूर्ण रिव्हर म्हणजे इकडनं येऊन या राईट साईडकडून मधून चालून हे पण क्रॉस करावं लागत होतं. पहिल्या बोटीची सुविधा होती, त्यामुळे बोटींनी लोकं ट्रॅव्हल करत होती, म्हणजे त्या साईडला जात होती त्या आयलंडवर. कधीकधी चालत पण जायची, पहिलं खोल नव्हतं, बट नंतर ते खूप पूर आल्यामुळे, खूप माती गेल्यामुळे या रेती गेल्यामुळे नंतर ते खोल झालं, त्यामुळे आता चालू नाही शकत. नाहीतर पहिली लोक इकडनं चालत जायची त्या साईडला. आणि जो वरती डोंगर बघताय तो दासगावचा डोंगर आहे कदाचित, ना विजय? कोणता डोंगर आहे तो? वीरचा डोंगर आहे. चला तर मित्रांनो, आपण आता आपल्या व्हिडिओला समाप्त करूया, म्हणजे एंड करूया. अशाच व्हिडिओमध्ये नक्की पुन्हा भेटू. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझा काही अजून गाव एक्सप्लोअर करेल, का हिडन प्लेस अजून एक काहीतरी एक्सप्लोअर करेल. खूप लांबपर्यंत आम्ही चालत आलो, ही बघा ही नदी, खूप
लांबपर्यंत आम्ही प्रवास केला आणि काही ॲडव्हेंचर्स असले, जर काही न्यू पॉईंट्स असल्या काही, जर तुम्हाला वेगळं दिसत असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि तिथे तुम्ही प्रश्न विचारू शकता. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टाटा.